Hello everyone, I am Sandeep Patil and I am going to tell you understanding the operating system. All of us know that the previous lecture or previous video we have seen that the definition of the operating system and operating system provide the interface between computer system and user. Also we can told that it's provide the interface between hardware and user. काल आपण पाहिलं की ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय. ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्युटर सिस्टीम आणि युजर मधला एक दुवा आहे आणि दोघांच्या मध्ये कम्युनिकेशन घडवून आणण्याचं काम हे ऑपरेटिंग सिस्टीम करणार आहे. त्याचबरोबर ऑपरेटिंग सिस्टीम इंटरफेस प्रोव्हाइड करतं हार्डवेअर आणि युजर मध्ये असं सुद्धा आपण सांगितलं, कारण जो आपला कम्प्युटर सिस्टीम बनलाय तो हार्डवेअर पासूनच बनलाय. Our computer system is made from the hardware. So also we can tell that it's provide the interface between hardware and user. Then we have seen that operating system is a system software and which manages the hardware. Computer system is made from the hardware, so each and every components controlled by or managed by the ऑपरेटिंग सिस्टीम. जो कम्प्युटर सिस्टीम आहे आपला हा खूप सारे हार्डवेअर पासून बनलाय. त्याच्यामध्ये जेवढे काही हार्डवेअर्स आहेत त्या हार्डवेअरना मॅनेज करण्याचं काम, त्यांना कंट्रोल करण्याचं काम ही ऑपरेटिंग सिस्टीमच करणार आहे. आफ्टर दॅट वी हॅव सीन दॅट देर आर द सेव्हरल एक्झाम्पल्स ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम्स. DOS, this is the first operating system. After that Windows 95, 98, Windows XP, Vista, Windows 7, Windows 8, Windows Server 2003, Windows Server 2008. Okay, Linux operating system. There are the several Linux distributions are available in nowadays. Windows 10, then Windows Server 2012. Okay, these are the operating system. These are the popular examples of the operating system. आपण त्या ऑपरेटिंग सिस्टीमची एक्झाम्पल पण बघितली. त्यामध्ये खूप साऱ्या ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत ज्याची सुरुवात ही डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम पासून झाली आणि आता जर बघितलं तर विंडोज 10 ऑपरेटिंग सिस्टीम आपण यूज करतोय. त्याचबरोबर ज्या सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत, आता ज्या आपण ऑपरेटिंग सिस्टीम बघितल्या त्याच्यामध्ये काही सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत आणि काही क्लायंट ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत. ह्या सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता जी विंडोज सर्व्हर 2003 आहे किंवा विंडोज सर्व्हर 2000 आहे किंवा विंडोज सर्व्हर 2008 आहे आणि आत्ताची जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे विंडोज सर्व्हर 2012, या सगळ्या सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत. ज्यावेळेला एखादं क्लायंट सर्व्हर एन्व्हायरमेंट क्रिएट केलं जातं त्यावेळेला त्या ठिकाणी एक सर्व्हर असतो आणि बाकीच्या सगळ्या क्लायंट ऑपरेटिंग सिस्टीम्स असतात. मग क्लायंट ऑपरेटिंग सिस्टीम म्हणून कोणकोणत्या ऑपरेटिंग सिस्टीम वापरल्या जातात हे सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे. मग विंडोज XP, 7, 8, 10 ह्या आपण क्लायंट ऑपरेटिंग सिस्टीम म्हणून वापरू शकतो. आणि ज्या सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत म्हणजे ज्या जो नेटवर्क आहे त्याच्यामध्ये एक सर्व्हर असणार आहे, म्हणजे जे एक मशीन असणार आहे ते सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीमचं असणार आहे. त्या ठिकाणी सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम ही इन्स्टॉल त्या मशीनवरती केली जाणार आहे. मग सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम कोणकोणते आहेत तर विंडोज सर्व्हर 2000 आहे, विंडोज सर्व्हर 2003 आहे, विंडोज सर्व्हर 2008 आहे आणि विंडोज सर्व्हर 2012 आहे. हे एक सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत आणि ह्या सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम काय करतात तर क्लायंटना हँडल करण्याचं काम करतात. लिनक्स ही सुद्धा एक सर्व्हर ऑपरेटिंग सिस्टीम्स आहे. ओके, मीन्स इन द क्लायंट सर्व्हर एन्व्हायरमेंट देर इज ओनली वन सर्व्हर अँड all remainings are the clients. Okay, means clients are depends on the server and for the server we use the server operating systems and server operating system names are Windows Server 2000, Windows Server 2003, Windows Server 2008, Windows Server 2012 and the Linux is also a server operating system and you must have the knowledge about that, means which are the client operating systems and which are the server operating systems. And yesterday we have seen that the only examples of operating system, but now I am telling about the which are the servers and which are the client operating systems. Okay, after that we have seen that the history of the operating system, means DOS is the first operating system developed by the Bill Gates in 1970 and size of the disk operating system is 1.44 MB.
ओके, जी पहिली ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती डॉस आहे. त्याची जी साईज होती ती 1.44 MB आहे आणि याचा शोध हा बिल गेट्सने लावला. हे सुद्धा आपण काल बघितलं. त्यानंतर आपण पाहिलं की जी डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम आहे, जी पहिली ऑपरेटिंग सिस्टीम आहे ना आता जे आपण वापरतो विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम, त्याच्यामध्ये फरक काय आहे. पण त्याची जी डॉस ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याची ही साईज कमी असण्याची कारण काय आहे, कारण ती कमांड बेस्ड आहे आणि ती आपल्याला ग्राफिकल युजर इंटरफेस प्रोव्हाइड करत नाही. त्यामुळे त्याच्या जी साईज आहे ती कमी आहे. जी विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती आपल्याला ग्राफिकल युजर इंटरफेस प्रोव्हाइड करतं. त्याचबरोबर जर बघितलं तर खूप साऱ्या फीचरना ते सपोर्ट करतं. मग त्याच्यामध्ये मल्टीमीडिया आपण सांगितलं, नेटवर्किंग सांगितलं आणि विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही वापरायला सुद्धा सोपे आहे. इन डिटेलमध्ये काल आपण बघितलं त्याच्यामधला डिफरन्स. आता जो आजचा आपला टॉपिक आहे, नाव today's our topic is that the structure of the operating system. So let us start with the structure of the operating system. Okay, this diagram, yesterday we have seen that in the previous video we have seen that there are the three layers. First one is the hardware, all of us knows that. Second one is the operating system, means hardware means this is our computer system, and on these hardware operating system is installed, and after that there is the third is the user, means this user does not directly communicate with the hardware. User is communicate with the computer system or with the hardware with the help of the operating system. आपण काल पाहिलं की जी पहिली लेअर आहे ती हार्डवेअर आहे, दुसरी आहे ती सॉफ्टवेअर आहे, तिसरा आहे तो युजर आहे. जो हार्डवेअर म्हणजे आपला कम्प्युटर सिस्टीम. ओके, ही कम्प्युटर सिस्टीमला गरज असते ती कशाची, सॉफ्टवेअरची. आणि ते सॉफ्टवेअर कोणतं तर सिस्टीम सॉफ्टवेअर, आणि ते सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजेच ऑपरेटिंग सिस्टीम. ही ऑपरेटिंग सिस्टीम कम्प्युटर सिस्टीमवरती इन्स्टॉल असायला पाहिजे. जर ती इन्स्टॉल असेल तर जो तिसरा आपला लेअर आपण त्याला म्हणतो युजर, हा कम्युनिकेट त्या कम्प्युटर सिस्टीमशी होऊ शकतो. जर हार्डवेअर आपल्या मशीनवरती नसेल, आपल्या कम्प्युटर सिस्टीमवरती नसेल, तर युजर त्या कम्प्युटर सिस्टीमवरती काम करू शकत नाही. म्हणजे युजर हा कधीही कम्प्युटर सिस्टीमशी डायरेक्टली कम्युनिकेट होऊ शकत नाही. त्याच्यामधला जो दुवा आहे तो कोण आहे, ऑपरेटिंग सिस्टीम आहे. आणि ती ऑपरेटिंग सिस्टीम इंटरफेस प्रोव्हाइड करून देण्याचं काम करते, हे आपण सांगितलं. ऑपरेटिंग सिस्टीम शिवाय हे अशक्य आहे. म्हणजे जी हार्डवेअर आपला आहे त्या हार्डवेअरला गरज आहे सॉफ्टवेअरची. आणि कोणतं सॉफ्टवेअर पहिल्यांदा गरज आहे ते म्हणजे सिस्टीम सॉफ्टवेअर, आणि तेच म्हणजे आपलं ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, ऑपरेटिंग सिस्टीम ही मशीनला इन्स्टॉल ही असायलाच पाहिजे. मी जर कम्प्युटर सिस्टीम विकत घेतला आणि त्या कम्प्युटर सिस्टीमवरती जर ऑपरेटिंग सिस्टीम नसेल तर आपण जो युजर आहे म्हणजे आपण आहे त्याच्यावरती काम करू शकत नाही. परत मी सांगितलं होतं की जे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर्स आहेत ते जे गरजेनुसार आपण मशीनवरती इन्स्टॉल करत असतो. म्हणजे सांगितलं MS ऑफिस असून दे, ॲडोब रीडर असून दे, ब्राउझर्स असून द्यात, प्लेयर्स असून द्यात, हे सगळे काय आहेत, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर्स आहेत. हे आपण ऑपरेटिंग सिस्टीमला काय करतो, इन्स्टॉल करतो. आणि हेच ह्या डायग्राम मध्ये दाखवलं होतं. कम्प्युटर सिस्टीमवरती सॉफ्टवेअर इन्स्टॉल आहे म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम, आणि नंतर आपण आपल्या गरजेनुसार ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर इन्स्टॉल केले आणि नंतर इथे युजर आले. आता इथं खूप सारे युजर तुम्हाला दिसत आहेत. कारण का तर मल्टिपल युजर ऑपरेटिंग सिस्टीम आहेत, त्याच्यामुळे इथं काय दाखवलंय, मल्टिपल युजर्स दाखवल्यात. आता मल्टी युजर ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय हे आपल्याला इन डिटेल बघायचं, जे येणारे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण पाहू. पण ही डायग्राम तुम्हाला समजले असेल. हार्डवेअर वरती ऑपरेटिंग सिस्टीम वरती जो असणार आहे तो युजर असणार आहे. समजलं, हे आहे ते स्ट्रक्चर आहे जे ऑपरेटिंग सिस्टीमचं. आपल्याला ऍक्च्युली अजून स्ट्रक्चर बघायचंय, कोणकोणत्या फाइल्स त्याच्यामध्ये असतात ते आपण पाहूया. Okay, now let us see the structure of the operating system in detail. Each and every operating system consists of the three files. First one is that io.sys, second one is that ms.sys, and third one is that command.com. Okay, म्हणजे प्रत्येक ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये एकूण 3 फाइल्स असतात. पहिली जी फाईल आहे त्याचं नाव आहे io.sys, दुसरी जी फाईल आहे त्याचं नाव आहे ms.sys, आणि तिसरी जी फाईल आहे त्याचं नाव आहे command.com. आता बघूया io.sys म्हणजे काय. io.sys, this is the first file of the operating system contained by the operating system. What is the iOS? iOS stands for the input output system file.
Okay, then this file is also known as the kernel because this is the innermost layer of the operating system. बघा जो io.sys फाईल आहे त्याच फाईलला कर्नेल असं म्हटलं जातं. कर्नेल का म्हटलं जातं? कारण ही जी फाईल आहे ही कुठं असते? इनरमोस्ट लेअरला असते ऑपरेटिंग सिस्टीमच्या. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमचीच हे काय फाइल्स आहे आणि ही जी फाईल आहे पहिली ही कुठं असणार आहे? आतल्या बाजूला असणार आहे. त्याला म्हटलं जातं कर्नेल. ओके, आता कर्नेल म्हणजे काय, त्याचं फंक्शन्स काय हे इन डिटेल मध्ये आपल्याला पाहायचंच आहे. फक्त आता इतकं लक्षात घ्या, तर कर्नेल म्हणजे इनरमोस्ट लेअर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. Then these io.sys files provide the interface between memory and input output device. मेमरी आणि इनपुट आउटपुट डिव्हाइस मध्ये इंटरफेस घडवून आणण्याचं काम कोण करतं? तर io.sys फाईल करते. ओके, नंतर ही io.sys फाईल आहे, याच्यामध्ये परत दोन फाइल्स असतात. दिस io.sys फाईल कंटेन्स द two files, disk bias and the SYINIT. Okay, what is the disk bias? Then disk bias means control the computer startup process. जे आपला कम्प्युटर ज्या वेळेला चालू होतो ना, ती चालू होण्याची जी प्रक्रिया असते ती नियंत्रणात आणण्यासाठी बायसचा वापर केला जातो. म्हणजे बायस काय करतं? कंट्रोल द कम्प्युटर स्टार्टअप प्रोसेस. आणि जी दुसरी फाईल आहे SYINIT, ही फाईल काय करत असते? दिस फाईल इज रिस्पॉन्सिबल फॉर द लोडिंग द नेक्स्ट फाईल इन टू द मेमरी. म्हणजे जी पुढची फाईल आहे, आता पुढची फाईल आपली कोणती आहे? तर ms.sys आहे. ती फाईल ही मेमरी मध्ये लोड करून घेण्याचं काम कुणाचं आहे? तर SYINIT या फाईलचं आहे. समजलं? पहिली फाईल परत एकदा सांगतोय, io.sys. दिस इज द इनपुट आउटपुट सिस्टम फाईल, प्रोव्हाइड द इंटरफेस बिटवीन मेमरी अँड इनपुट आउटपुट डिव्हाइस. This file is also known as the kernel because this is the innermost layer of the operating system. Okay, all the functions performed by the kernel. Okay, by the operating system. Okay, we have to see the kernel in detail in a coming videos. Okay, this io.sys file contains again two files, disk bias and the SYINT. SYINT file is responsible for loading the next file into the memory, means image.sys loading into the memory. समजलं? ही झाली आपली पहिली फाईल. आता दुसरी जी फाईल आहे ती image.sys म्हणजे मायक्रोसॉफ्ट डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम फाईल. दिस फाईल प्रोव्हाइड द इंटरफेस बिटवीन द बायस अँड युअर प्रोग्राम. ह्या फाईलचं काम काय असतं? तर बायस आणि जो आपला प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये इंटरफेस घडवून आणण्याचं काम हे करतं. म्हणजे सिम्पली काय, तर ही फाईल provides the logical interface to the operating system. जी आपली ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याला लॉजिकल इंटरफेस प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करणार आहे? image.sys करणार आहे. समजलं? ही फाईल काय करणार आहे? ही 2 नंबरची फाईल आहे ऑपरेटिंग सिस्टीमची आणि ही काय करणार आहे? तर बायस आणि तुमचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये इंटरफेस घडवून आणण्याचं काम करतं. आता जी तिसरी फाईल आहे command.com. ओके, व्हॉट इज द command.com? command.com इज द थर्ड टाइप ऑफ द फाईल अँड command.com, this file is known as the shell because this is the outermost layer of the operating system. जी आपली ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्या ऑपरेटिंग सिस्टीमची जी बाहेरची बाजू आहे, जो बाहेरचा लेयर आहे त्यालाच काय म्हटलं जातं? तर शेल असं म्हटलं जातं. म्हणजे command.com ही कुठं असणार आहे? तर आउटरमोस्ट लेअरला असणार आहे, ऑपरेटिंग सिस्टीमच्या बाहेरच्या बाजूला असणार आहे. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये ह्या 3 फाईल आहेत. त्याच्यामध्ये आतल्या बाजूला कोण आहे? io.sys. त्याच मला आपण त्याला काय म्हटलं? कर्नेल म्हटलं. आणि आउटर मोस्टला कोण असणार आहे? तर command.com असणार आहे. ओके, म्हणजे त्याला आपण काय म्हणणार आहे? शेल असं म्हणणार आहे. मग याचं काम काय? तर command.com, दिस फाईल इज रिस्पॉन्सिबल फॉर द कॅरिंग आउट द युजर्स कमांड फॉर द एक्झिक्युशन ऑफ द प्रोग्राम. ओके, ही फाईल काय करतं? तर युजर कडून ज्या कमांड्स येतात, ज्या इन्स्ट्रक्शन येतात त्या कॅरी करणं आणि काय त्याचं एक्झिक्युशन, जो प्रोग्रामचं एक्झिक्युशन होणार आहे त्यासाठी मदत करणं, हे काम कोणाचं आहे? command.comचं आहे. इन डिटेल मध्ये ह्या शेल बद्दल मी सांगेन, जो आपला पुढचा जी डायग्राम असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. पण मी काय सांगितलं बघा, command.com इज अ थर्ड टाइप ऑफ द फाईल अँड command.com इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द शेल बिकॉज दिस इज द आउटर मोस्ट लेअर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम अँड मेन पर्पज ऑफ द command.com इज दॅट कॅरिंग आउट द युजर कमांड्स फॉर द एक्झिक्युशन ऑफ द प्रोग्रामचं जे एक्झिक्युशन होतं त्यासाठी काय करणं? जे युजर कडून आलेल्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या कॅरी करणं, हे काम कोणाचं? शेलचं आहे. इतकंच काम नाही, खूप काय एक महत्वाचं काम शेल करतो. फक्त कॅरी करत नाही तर काही आणखी त्या ठिकाणी करतो, ते आपल्याला पाहिजे ते आपण बघूया. ओके, या एकूण 3 फाईल्स आहेत आणि ह्या 3 फाईल्स प्रत्येक ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये असतात.
Now let us see this diagram. Already we have seen that. Okay, there are the 3 layers: hardware, operating system and the user. Now this diagram elaborate, okay, in this way. Okay, this is the hardware. Okay, and second one is that the kernel. Because why the kernel is here? Because kernel is the innermost layer of the operating system. Operating system च्या आत कोण असतो? म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम आहे. ऑपरेटिंग सिस्टीमच्या आतल्या बाजूला कोण आहे? कर्नेल आहे. म्हणून इथं कर्नेल दाखवला गेला. ओके, नाव this is the shell because shell is the outermost layer of the operating system. Okay, that's why shell is here. And last one is the user. बघा आता जी 2 डायग्राम आहेत तुमच्या पुढे, त्या 2 डायग्राम मध्ये तुम्हाला दिसत असेल की ऑपरेटिंग सिस्टीमच्या स्ट्रक्चर मध्ये आपण सांगितलं आताच की ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये एकूण 3 फाइल्स आहेत. तर याच्यामध्ये आतली बाजू जी असणार आहे त्याला काय म्हटलं जाणार आहे? कर्नेल. आणि ऑपरेटिंग सिस्टीमची जी बाहेरची बाजू असणार आहे, बाहेरचा लेयर असणार आहे, त्याला म्हटलं जाणार आहे शेल. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमच्या जागी आपण आता 2 लेयर इथं दाखवल्या, कोणकोणत्या? कर्नेल आणि शेल. समजलं? इनर मोस्ट आणि आउटर मोस्ट ह्या 2 लेयर आपण इथं दाखवलेले आहेत. ओके, ही डायग्राम बघितल्यानंतर तुम्हाला समजत असेल. ओके, समजली ही डायग्राम. आणि यालाच म्हटलं जातं स्ट्रक्चर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, hardware means our computer system, kernel is there because the innermost layer of the operating system, and shell is the outermost layer of the operating system. That's why here. Okay, and this is the user means we are. Okay, and this is the diagram. Now this diagram also draw in another way like this. बघा आता तीच डायग्राम आहे ती या पद्धतीने ड्रॉ केलेली आहे. खूप साऱ्या बुक्स मध्ये किंवा आहेत की डायग्राम वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जाते. जरी डायग्राम ही या पद्धतीने जरी ड्रॉ केली तरी चालते. तीच डायग्राम आहे, फक्त या ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशन हे काय केलेलं आहे? वेगळ्या मार्गाने दाखवलेलं आहे. लेयर्स तेच आहेत, फक्त इथे काय केले आपण? त्या ठिकाणी सर्कल्स किंवा इक्लिप्स यूज केले, पण या ठिकाणी काय यूज केलेलं आहे? स्क्वेअर म्हणा यूज केलेले आहे. समजलं? इथं आहे तो हार्डवेअर, परत कर्नेल, परत शेल आणि परत आहे तो युजर आहे. आता हीच डायग्राम ऍक्च्युली काय करते? मी ज्याप्रमाणे सांगितलं प्रत्येक ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये एकूण 3 फाइल्स आहेत. IO.sos म्हणजे तुमचा कर्नेल. ओके, देन command.com म्हणजे आपला शेल आणि हा युजर. पण तुम्ही म्हणाल ऑपरेटिंग सिस्टीम कुठे आहे? तर ऑपरेटिंग सिस्टीम मध्येच ह्या फाईल आहेत, त्यामुळे ह्या आपण काय दाखवल्या? या पद्धतीने दाखवल्या. म्हणजे कर्नेल आणि शेल these are the part of the operating system. That's why we mention here. आता ह्याचं एक्झिक्युशन कसं होतं बघा, ते मी सांगतोय. आता याचं जे एक्झिक्युशन असणार आहे ते कसं होणार आहे? तर इथं आहे तो युजर आहे. बरोबर आहे का? इथं युजर म्हणजे आपण आहे असं कन्सिडर करूया. हा हार्डवेअर म्हणजे आपला कम्प्युटर सिस्टीम, म्हणजे जो माझ्या समोर आहे तो कम्प्युटर सिस्टीम आहे आणि मी इथं आहे. बरोबर आहे का? आणि तुम्हाला माहित आहे युजर आणि कम्प्युटर सिस्टीम मध्ये इथे इंटरफेस घडवून आणण्याचं कोण काम करतोय? ऑपरेटिंग सिस्टीम. आणि ती ऑपरेटिंग सिस्टीम कुठं आहे? तर आपल्या कम्प्युटर सिस्टीमला आहे. आता याचं एक्झिक्युशन कसं होतं बघा, आपण ऍक्च्युली बघूया आता कसं होतं. इथे युजर म्हणजे आपण आहे. आता युजर काय करणार आहे? तर काही कमांड्स देणार आहे. बरोबर आहे का? युजर काहीतरी इन्स्ट्रक्शन देईल. युजर गिव्स द इन्स्ट्रक्शन, गिव्स द कमांड टू द सिस्टीम युजिंग अ इनपुट डिव्हाइसेस लाईक कीबोर्ड अँड माउस. बरोबर आहे का? आता मी काय करेन? युजर आहे, जो युजर आहे तो काय करेल? इनपुट डिव्हाइसचा वापर करेल. म्हणजे जे प्रायमरी इनपुट डिव्हाइस आहेत कीबोर्ड आणि माउस त्याचा वापर करेल किंवा दुसऱ्याचा. पण प्रायमरी डिव्हाइस आपण इथे एक्झाम्पल घेतोय, जे प्रायमरी डिव्हाइस आहेत म्हणजे कीबोर्ड आणि माउस याचा वापर करेल आणि इनपुट देईल सिस्टीमला. बरोबर आहे की नाही? आता युजरने इनपुट दिलं, ते गेलं कुठं? तर कुठल्या लेअरला गेलं? शेलला गेलं. ज्याला आपण काय म्हणतो? command.com. आपण त्याला म्हणतोय शेल. का म्हटलं? तर हा आउटर मोस्ट लेअर आहे ऑपरेटिंग सिस्टीमचा. आता शेल काय करेल? आपण सांगितल्याप्रमाणे बघा त्या ठिकाणी आपण सांगितलं होतं की शेल इज आउटर मोस्ट लेअर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम अँड शेल कॅरीज द कमांड्स. ओके, विच कम्स फ्रॉम द युजर. ज्या युजर्स कडून कमांड येणार आहे त्या कॅरी करणं हे काम कुणाचं आहे? शेलचं. आणि कशासाठी? तर प्रोग्रामचे एक्झिक्युशन होण्यासाठी. ओके, मीन्स युजर टाइप्स द some keys on using a keyboard. Okay, and these keys passes to the shell. बरोबर आहे का नाही? जे आपण इन्स्ट्रक्शन दिल्या, ज्या कमांड्स दिल्या त्या कुठं गेल्या? पहिल्यांदा शेलला गेल्या. आता शेल काय करेल? शेल carry these commands, carries the user's commands and converts this from high level language into the machine level language. बघा ज्या आपण कमांड्स दिल्या, म्हणजे जो आपण कीबोर्ड वापरला त्याच्यामध्ये जे अल्फाबेट्स आहेत, जे नंबर्स आहेत, जे सिम्बॉल्स आहेत, ओके, हे सगळे काय हाय लेवल लँग्वेज मध्ये आहेत. हाय लेवल लँग्वेज मध्ये जे आपल्याला समजणार आहे ती लँग्वेज. ओके,
जी नॅचरल लँग्वेज आहे, म्हणजे हाय लेवल लँग्वेज इज व्हेरी सिमिलर टू द नॅचरल लँग्वेज. ओके, म्हणजे हे जे आहे कीबोर्डवरचं हे सगळं काय आहे, हाय लेवल लँग्वेज आहे. ओके, त्याच्यामध्ये अल्फाबेट्स आहेत, नंबर्स आहेत. ओके, पण जे आपलं मशीन आहे ते मशीन कसं आहे हो, तर त्याला एकच भाषा समजते, ती म्हणजे कोणती, मशीन लेवल लँग्वेज, त्यालाच आपण म्हणतो बायनरी. ओके, machine means computer system understand only one language and this language is written in the 0 and 1. बघा, आता जे युजरने इनपुट दिलंय ते कशा हाय लेवल लँग्वेज मध्ये आहे, पण मशीनला ते समजणार आहे का, नाही समजणार. ओके, मग जे इथं काय होतं बघा, शेल काय करतो, युजरनं दिलेलं इनपुट, युजरनं दिलेला कमांड्स ह्या कॅरी करतो आणि कॅरी केल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन हाय लेवल लँग्वेज मधून मशीन लेवल लँग्वेज मध्ये करतो. त्याच मग शेलला काय म्हटलं जातं, कमांड लाईन इंटरप्रिटर. समजलं, हे खूप महत्वाचं. जर कोणी विचारलं व्हाय द शेल इज कॉल्ड द कमांड लाईन इंटरप्रिटर, त्यावेळेला तुम्हाला सांगायचं आहे बिकॉज शेल इज आउटर मोस्ट लेअर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम अँड शेल कॅरीज द कमांड्स फ्रॉम द युजर. ओके, अँड कन्वर्ट्स फ्रॉम हाय लेवल लँग्वेज इनटू द मशीन लेवल लँग्वेज. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज द कमांड लाईन इंटरप्रिटर. शेलचं हे एकच काम आहे, लक्षात ठेवा, युजर कडून आलेल्या कमांड्स, युजर कडून आलेले इन्स्ट्रक्शन हे हाय लेवल लँग्वेज मध्ये आहे आणि मशीनला ते समजणार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या हाय लेवल लँग्वेजचं कन्व्हर्जन हे मशीन लेवल लँग्वेज मध्ये करायचं आणि तो करतो. ओके, त्याच कारणाने त्याला म्हटलं जातं शेल हा कमांड लाईन इंटरप्रिटर आहे. ओके, आता त्यानं कन्व्हर्जन केलं. आता कन्व्हर्जन झाल्यानंतर तो परत काय करेल, ते कुणाला पास करेल, कर्नेलला. ओके, म्हणजे कर्नेल आता काय करेल, रिसीव्ह करेल. सेल पासेस दिस इन्स्ट्रक्शन टू द कर्नेल. कर्नेल रिसीव्ड इट, अंडरस्टँड इट अँड प्रोसेस ऑन इट. ओके, बघा, कर्नेलनं आता काय केलं, त्या डेटा घेतला जो शेल कडून आलेला आहे. ओके, तो समजून घेतला, त्याच्यावरती प्रोसेस केली. म्हणजे सगळं जे प्रोसेसिंग करण्याचं काम आहे, जे मेन काम आहे प्रोसेसिंग करण्याचं, हे काम कोण करणार आहे, कर्नेल करणार आहे. आणि त्याच कारणानं कर्नेलला म्हटलं जातं हार्ट ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. ऑपरेटिंग सिस्टीमचं हृदय कोण आहे, तर कर्नेल आहे. कारण सगळी प्रोसेसिंग करण्याचं काम कोणी केलं, कर्नेलनं केलं. आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर जे आउटपुट आहे ते कुठं गेलं, कम्प्युटर सिस्टीमला गेलं, म्हणजे मॉनिटरवरती डिस्प्ले झालं. समजलं, अशा पद्धतीने एक्झिक्युशन होतं मित्रांनो. समजलं का? मी मराठी आणि इंग्लिश दोन्हीचा वापर करतोय कारण आपलं मेन ध्येय आहे तुमच्यापर्यंत त्या कन्सेप्ट समजल्या पाहिजे. समजलं, मी परत एकदा सांगतोय, बघा कसं होतं, कोणतीही सिस्टीम घ्या, कोणतंही कम्प्युटर सिस्टीम घ्या, कोणताही युजर घ्या, ज्या वेळेला युजर काही इन्स्ट्रक्शन, काही कमांड्स देणार आहे, त्याचे एक्झिक्युशन हे याच प्रमाणे होणार आहे. मग ते कोणत्याही देशातला कम्प्युटर असून दे किंवा कोणताही युजर त्या ठिकाणी असून दे, आपण ज्या कमांड्स दिल्या जातात युजर कडून त्या हाय लेवल लँग्वेज मध्ये असतात आणि त्या कम्प्युटरला समजत नाहीत. मग शेल जो आपला लेअर आहे तो काय करतो, त्या कमांड्स घेतो आणि घेतल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन मशीन मध्ये करतो, मशीन लँग्वेज मध्ये करतो आणि त्या पास कर्नेलला करतो. कर्नेल ते रिसीव्ह करतो, त्याच्यावरती प्रोसेस करतो आणि त्याच कारणानं त्याला म्हटलं जातं हार्ट ऑपरेटिंग सिस्टीमचा. आणि ते परत कम्प्युटर सिस्टीमला पाठवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण घेतलं, समजा मी इथं कीबोर्डवरती टाईप केलं 2+3. ओके, युजरनं पास केले 2+3. ओके, पण 2+3 हे कम्प्युटरला समजत नसतं. मग 2+3 हे शेल पर्यंत गेलं, म्हणजे जो command.com आहे किंवा टर्मिनल आपण म्हणू तिथं गेलं. आता हे काय आहे ऍक्च्युली आपल्याला इन डिटेलमध्ये बघायचंय, पण लक्षात ठेवा हे शेलला पास झालं. शेलनं काय केलं, त्या 2चं कन्व्हर्जन बायनरी मध्ये केलं, प्लसचं कन्व्हर्जन बायनरी मध्ये केलं, 3चं कन्व्हर्जन बायनरी मध्ये केलं. ओके, म्हणजे 0 and 1 मध्ये केलं आणि ते परत कर्नेलला पाठवलं. म्हणजे शेलनं फक्त एकच काम केलं, कमांड्स घेतल्या युजर कडून आलेल्या आणि त्याचं कन्व्हर्जन करून टाकलं. म्हणजे फक्त कन्व्हर्जन करायचं काम करतो, घ्यायचं आणि कन्व्हर्जन करायचं. ओके, आणि ते झाल्यानंतर त्यानं कर्नेलला पाठवलं, कर्नेलनं त्याच्यावरती प्रोसेस केली आणि तुम्हाला जे आउटपुट आहे म्हणजे 5 म्हणजे 5 हे काय झालं, मॉनिटरवरती डिस्प्ले झालं. आणि हेच आहे स्ट्रक्चर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. Okay, in this video we have seen that the structure of the operating system means which files or how many files contained by the operating system and what the execution done by the operating system. Kernel and shell, these are the most important part of the operating system, and kernel is the heart of the operating system and the shell is a command line interpreter. Okay, these are the part of the operating systems. Okay, समजलं? अशा रीतीनं आज आपण बघितलं स्ट्रक्चर ऑफ द ऑपरेटिंग सिस्टीम. आज आपण इथंच थांबूया आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये नंतर आपला नेक्स्ट पॉइंट बघूया.